नाना तुमच्यावर असा आरोप आहे का तुम्ही यंदा कोजागिरीची पार्टी ठेवून तात्याच्या अधिकारावर डल्ला मारायले. आता का हाणून घ्यावा का काय माय जे काय ताप झाला बापा या माणसाचा. कसं आहे शेवंते, आता तू गावातलीच आहे, तुला सगळं ठाऊक आहे कसं हे काय नाही. तर तात्याला असं वाटायले का गावातल्या सगळ्या गोष्टीवर त्याचाच अधिकार आहे. म्हणजे आजकाल तर तात्या असे वागायले तर जसं काय लोकांच्या हागण्या मुतण्यावर बी तात्याचाच अधिकार आहे बापा. आता कोजागिरीची दुधाची पार्टी हे मग वैयक्तिक प्रश्न आहे का नाही. हां, मी माझ्या खर्चातून पार्टी द्यायलो, ज्याला दूध प्यायला यायचं ते येतील, ज्याला नाही यायचं ते नाही येणार. इतकं साधं गणित येते आहे का नाही. हां, आता काय माया बायकोनं कोणत्या रंगाचा परकर घालाव हे पण आता मला तात्या सांगणार का. बायडन नाना उगा बायकोचा परकर मदत आणू नका. मया जर बायकोला कळालं तर परकरात गुंडाळू हानेल मला ती. आणि काय बायडन नाना, तुमच्या नातवाईचे लग्न व्हायची वेळ आली नाना आणि तुम्ही अजून बी बायकोच्या परकर मागायला पाहिजे की हो. शोभते का तुम्हाला. हे पहा ना, हे पाहता त्या मी तुम्हाला दोघायला सांगायले उगा परकरचा मुद्दा इथं काढू नका. मी माझ्या नवऱ्याला माझ्यासाठी परकर आणायला सांगितले तर 2 महिन्यापासून आणतो म्हणायला माझा नवरा परकर, अजून परकर आणले नाही. त्यामुळं परकरचा मुद्दा इथं काढू नका. आपला कोजागिरीचा विषय चालू आहे, कोजागिरीवर बोला. कसं आहे शेवंताबाई, मागच्या 15 वर्षापासून गावात कोजागिरीच्या दुधाची पार्टी मीच द्यायलो. आता तू स्वतः पोरायच्या नावाखाली 2-2 गिलास दूध घेऊन गेलेली आहे माझ्याकडून कोजागिरीला, त्यामुळे तुला चांगलंच ठाऊक आहे. आणि यावर्षी बायडनांना इलेक्शनला उभे राहिले तर म्हणून म्हणायले तर का मी बी पार्टी देतो म्हणून कोजागिरीच्या दुधाची. म्हणजे आजोरो कोण तू कुठला आणि अचानकच कोजागिरीला उठला असं झालं ना ते. त्यामुळं बायडन नानानं कोजागिरीच्या पार्टीचा विचार मनातून काढून टाकाव. तुम्ही दर साली बायका पोरायला नातवायला घेऊन जशी आमच्या इथं कोजागिरीच्या दुधाच्या पार्टीला येतात तशी यावेळेस आम्ही तुम्हाला 1 म्हणता 2 गिलास उभार दूध देऊ, पण पार्टी मीच देणार. बापा काय ताप झाला माय जे या माणसाचा. घरातलीच मोरीन मुतायची चोरी असं झालं ना हे. शेवंते या पाय, मी तुला सांगायलो तात्याला सांग का पार्टीचा खर्च जर मी करायला तयार असेल तर मला आडिवणारे तात्या कोण येतं. यंदा मी कोजागिरीची दुधाची पार्टी देणार म्हणजे देणार. कोण मदत येते पाहतोच मी बी. माई उगा आता मथारा झालो म्हणून कमजोर समजू नका बरं मला. नवतरपणात अख्ख्या शिवारातले कुस्तीचे फड गाजवलेले तम्या कोणाला विचारा. गावातले कितीतरी माजलेले बैल असे एका बुकीत नीप केलेले आहे तम्या. त्यामुळं हलक्यात घेऊ नका राजे हो, लय मागात पडायचं. कसं आहे बायडन नाना, उगा मनात करू नका. आणि तुमच्या नवतरपणाच्या गोष्टी अजाबात मला सांगू नका. पा मया विरोधात जासाल तर आमचं काळं मौन्या फाटकं जुन्या परसादा गाव रिकामेच बसलेले आहेत. मया जर विरोधात तुम्ही गेले तर गाव सोडा हो. अख्ख्या परभणी हिंगोली जिल्ह्यामध्ये तुम्हाला कोणीच दूध देणार नाही. मग काय पाण्यामध्ये चुना टाकून पाचता का लोकायला. त्यामुळं आगाव शहाणपणा करू नका. रातच्याला दूध प्यायला या. आणि तुमचा जर लयच उतू जात असेल तर तुमची दुधानं आंघोळ घालतो, पण मवानात करू नका. नाही तर लागल्या दुधाला मुंग्या आणि तात्यानं फाडला जांग्या असं व्हायचं पुन्हा. आता मी काही जास्त बोलत नाही, कारण मला कोजागिरीचं नियोजन लावायचं आहे. मी सगळ्या व्हिडिओ पाहणाऱ्या लोकायला सांगतो का तुम्हा सगळ्याला कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा. दूध पेताने जरा आकाराने प्या, नाही तर पांढरी संडास व्हायची आणि पुन्हा संडास पाहून स्वतःच चक्कर यायची. आणि कोजागिरीच्या रात्री आम्ही एक रंगारंग कार्यक्रम ठेवत असतो. त्या रंगारंग कार्यक्रमामध्ये अख्ख्या जिल्ह्याच्या आकर्षणाचा विषय असते फाटक्या जीवनाचा डान्स. फाटकं जीवने असलं खतरनाक डान्स करते तर अख्खं जिल्हा त्याचा डान्स पाहण्यासाठी उत्सुक झालेला असते. प्रत्येकजण हातात गिलास घेऊन बासुंदी हांता फाटक्या जीवनाचा डान्स पाहत असते. तुम्हाला फाटक्या जीवनाच्या डान्सची एक झलक आता मी इथं दाखवणार आहे. तुमच्याकडं डॉक्टरचा ॲम्ब्युलन्सचा नंबर असेल तर लगेच लावून ठेवा. आणि कोथारे असतील तर तेला जरा सांभाळून ठेवा, कारण कसं आहे जीवनाचा डान्स पाहून एखादा पचकन गचकू शकते. हे लाव रे त्या जीवनाचा डान्सचा व्हिडिओ.